नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मॅक्रेम की हँगर। चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात। त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। इथं मी 3 इंचाची एक रिंग घेतलेली आहे। इथं मी पिंकिश ब्राउन कलरचे 3 मीटरचे 4 कॉर्ड घेतलेले आहेत। येलो कलरचे 3 मीटरचे 4 कॉर्ड घेतलेले आहेत। अशा प्रकारे सर्व कॉर्ड इथं रिंगेला अटॅच करून घ्यायचे आहेत। इथं मी अशा प्रकारे सर्व कॉर्ड अटॅच करून घेतलेले आहेत। आता या 2 कॉर्ड वरती एक काटामणी घालायचा आहे। आणि अशा प्रकारे इथं एक नॉट घालायची आहे। हा कॉर्ड आहे। या कॉर्डवरती डावीकडील सर्व कॉर्डने एक एक करत पाइपिंग करून घ्यायची आहे। आता हा सेकंड कॉर्ड आहे डावीकडील। या कॉर्डवरती पण डावीकडील सर्व कॉर्डने एक एक करत पाइपिंग करून घ्यायची आहे। अशाच प्रकारे उजव्या साइडच्या कॉर्डवरती उजव्या साइडच्या सर्व कॉर्डने एक एक करत पाइपिंग करून घ्यायची आहे। आता इथं नॉट्स घालायचे आहेत।
आता डावीकडील लास्टचे हे 2 येलो कॉर्ड आहेत, यावरती एक मटका मणी घालायचा आहे. आणि या दोन्ही कॉर्डवरती डावीकडील सर्व कॉर्डनी पायपिंग करून घ्यायची आहे. आता उजव्या बाजूच्या 2 कॉर्डवरती एक मटका मणी घालायचा आहे. आता या दोन्हीही कॉर्डवरती पायपिंग करून घ्यायची आहे. आता इथे एक नॉट घालायची आहे. आता या 2 कॉर्डवरती एक काटामणी घालायचा आहे. आणि इथे एक नॉट घालायची आहे. अशा प्रकारे इथं सर्व डिझाईन बनवून घ्यायची आहे. इथं मी अशा टाईपच्या 5 डिझाईन बनवून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे व्ही शेपमध्ये सर्व कॉर्ड कट करून बेल्स लावायच्या आहेत. थँक्स फॉर वॉचिंग.